आला वाटतं परत. नमस्कार माऊली. ताई तुम्ही? हो मी. माऊली कुठे गेले? अहो बाबा बरं झालं तुम्ही आलात. आताचा माणूस माझ्याशी भांडून गेलाय. या आत या. काय सांगता? आता तुमच्या शंकेचं निरसन करूया आपण. जे काही सांगीन खरं सांगीन, खोटं सांगणार नाही. अहो कालपासून हा माणूस नुसता माझ्याशी फुसफुस करतो आणि आताच भांडून गेलाय. काहीतरी तुम्हीच तर्क लावून बघा ना. ताई तुम्ही काही काळजी करू नका, मी बघतो. मी आहे ना. भगभुगे भगनी भागोदरी भगमासे यवनी ओम फट स्वाहा. काही काळजी करू नका ताई, येईल बघा इतक्यात. चायला खरंच आला. माझी भविष्यवाणी खरी ठरते का काय? याला खरा कुठं बाबा तर नाही ना बनलो मी. आज काय काम काढलं? हा ताई सांगा, काय त्रास होतोय तुम्हाला यांच्यापासून? काय सांगू तुम्हाला आता? तुमचा हात दाखवा, मी बघतो. हे बघा ताई, आपण अनेक चुका करतो, पण देव प्रत्येक चुकीची शिक्षा आपल्याला देत बसत नाही. तो एकदाच आपलं लग्न लावतो आणि मोकळा होतो. बाबा आहेस की साबा आहेस? काय पण सांगत बसाय. पहिला चालता हो इथून. उठ उठ. तू दात काढून दात घासत घालून तुझे. उठ चल जा.